Welcome to Guruvarya Academy. Learn everything in simple way. Let's start today's session. Guides. Hello friends, how are you? I hope you will be fine. तर फ्रेंड्स, आज आपण थर्ड युनिट मधल्या 5th चॅप्टरचा पार्ट फर्स्ट पाहणार आहोत. तर हा चॅप्टर खूप इंटरेस्टिंग असा चॅप्टर आहे, कारण हा चॅप्टर नसून एक प्रकारे एक डिटेक्टिव्ह स्टोरी आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल, डिटेक्टिव्ह स्टोरी म्हणजे काय? आपण वेगवेगळे मूवीज पाहतो किंवा वेगवेगळे छोटे छोटे शॉर्ट फिल्म्स पाहतो, तर त्याच्यामध्ये आपण पाहतो की एखादा गुन्हा घडल्यानंतर त्याच्या मागचा जो काही सस्पेन्स असतो तो शोधण्यासाठी एखादा पोलीसमॅन किंवा एखादा डिटेक्टिव्ह कशा पद्धतीचे प्रयत्न करत असतो किंवा त्याचे किती प्रमाणामध्ये इंटेलिजन्स यूज करत असतो. आपण बऱ्याच वेळेला दृश्यम हा चित्रपट पाहिला असेल, तर त्याच्यामध्ये त्या मुलाचा खून झाल्यानंतर ते पोलीस तपास करण्यासाठी कशा पद्धतीने सर्व यंत्रणा कार्यान्वित करतात किंवा कशा पद्धतीने प्रत्येक व्यक्तीला फिरून फिरून प्रश्न विचारतात की ज्याद्वारे ते त्यांचा गुन्हा कबूल करतील. त्या चित्रपटाचा जो काही फॉर्मॅट आहे तो एक डिटेक्टिव्ह म्हणजे हेरगिरीच्या उद्देशातून बनवलेल्या स्टोरीपासून प्रेरित असा तो चित्रपट आहे. तर तसे चित्रपट ज्याच्यामध्ये दाखवले जातं की एखादा गुन्हा घडलाय आणि त्या गुन्ह्यामागचा गुन्हेगार शोधण्यासाठी एखादा डिटेक्टिव्ह किंवा एखादा पोलीसमॅनचा हात असतो, तो कशा पद्धतीने, तर इथे आपण या स्टोरीमध्ये पाहणार आहोत. तर पार्ट फर्स्ट मिस्टर विल्सन स्टोरी. इथे आपल्याला पार्ट फर्स्ट मध्ये मिस्टर विल्सनची स्टोरी पाहिजे आहे. तर या स्टोरी मधले जे काही कॅरेक्टर आहेत ते कोणते कोणते आहेत, ही स्टोरी कशी घडली ते आता आपण पाहूया. When I called upon my friend Mr. Sherlock Holmes, he was conversing with a visitor who was an elderly man with fiery red hair. Holmes introduced me to the visitor, Mr. Jabez Wilson. He was a pawnbroker. Holmes asked him to repeat his story for me. He began to showing us an advertisement in a paper. It read as follows. तर पहा, या गोष्टीची सुरुवात कशा पद्धतीने होते. लेखक हे डॉक्टर वॅटसन आहेत. तर ते म्हणत आहेत, श्रीयुत शेरलॉक होम्सना भेटायला मी गेलो तेव्हा ते एका पाहुण्याशी बोलत होते. लाल भडक केस असलेले ते एक वयस्कर गृहस्थ होते. तर पहा, लेखक त्यांच्या मित्राला म्हणजेच शेरलॉक होम्सना भेटायला गेले. तर ते भेटायला गेल्यानंतर तेव्हा लेखकांनी पाहिलं की त्यांच्याशी अगोदरच कोणता तरी गृहस्थ बोलत आहे की ज्याचे केस हे खूप लाल भडक आहेत. होम्सनी त्या पाहुण्यांची म्हणजेच श्रीयुत जाबेज विल्सनची माझी ओळख करून दिली. ते सावकारी व्यवसायात होते. होम्सनी त्यांना आपली कहाणी मला पुन्हा कथन करण्यासाठी सांगितली. त्या सदगृहस्थाने वर्तमानपत्रातील एक जाहिरात दाखवत सांगायला सुरुवात केली. ती जाहिरात अशा पद्धतीची होती. तर पहा, लेखक तिथे गेल्यानंतर लेखकाच्या मित्रांनी म्हणजे शेरलॉक होम्सनी त्या लाल भडक केस असलेल्या माणसाची त्यांचा इंट्रोडक्शन करून दिलं. तर ते लाल भडक केस असणारा व्यक्ती म्हणजे दुसरे तिसरे कोणी नसून मिस्टर विल्सन होते. तर होम्स यांनी मिस्टर विल्सनना त्यांची गोष्ट, त्यांची कहाणी परत सांगायला सांगितली. तेव्हा मिस्टर विल्सन ती गोष्ट सांगायला सुरुवात केली आणि त्यांनी सर्वप्रथम वर्तमानपत्रातली एक ॲडव्हर्टाईज आम्हा दोघांना दाखवली. तर ती ॲडव्हर्टाईज काय होती पाहूया. टू द रेड हेडेड लीग देअर्स अ वॅकन्सी फॉर अ मेंबर ऑफ द लीग अँड द सॅलरी इज £4 a week for nominal services. Red headed men may apply in person on Monday at 11 o'clock to Duncan's Ross at the office of the League, 7 Fleet Street. तर पहा, त्या ॲडव्हर्टाईज मध्ये काय लिहिलं गेलं होतं. लाल केसवाल्या संघटनेतील सदस्याकरिता. तर इथे ही जी काही संघटना आहे ती संघटना फक्त लाल केसांच्या व्यक्तींची आहे आणि त्या संघटनेतील लोकांसाठीच ही ॲडव्हर्टाइजमेंट दिली गेली आहे. यामध्ये लिहिलं गेलं आहे, संघामध्ये एका सभासदाची जागा रिकामी आहे आणि दर आठवड्याला अल्प कामाकरिता 4 पौंड पगार देण्यात येईल.
लाल केस असणारे पुरुष सोमवारच्या दिवशी 11 वाजता 7 फ्लीट स्ट्रीट येथील संघटनेच्या कचेरीत डंकन रॉस यांच्याकडे प्रत्यक्ष हजर राहून आपला अर्ज दाखल करू शकता. तर ॲडव्हर्टाईज नुसार मिस्टर विल्सन यांनी काय केलं किंवा त्यांच्या स्टोरीमध्ये पुढे काय घडलं ते पाहूया. द ॲडव्हर्टाइजमेंट हॅड appeared in newspaper 2 months ago. Mr. Wilson's assistant Vincent Spaulding has shown it to him. Mr. Wilson liked his assistant Spaulding. He was smart, efficient, and worked for only half of the normal wages. But the assistant also had his faults. Every now and then he left work and went down into the cellar to develop photographs. Photography was 2 महिन्यांपूर्वी ही जाहिरात वर्तमानपत्रामध्ये आली होती. तर मिस्टर विल्सन हे शेरलॉक होम्सना आणि डॉक्टर वॅटसनला तर एका न्यूजपेपरमधली जाहिरात दाखवत आहे. तर ती जाहिरात 2 महिन्यांपूर्वीची आहे आणि त्या जाहिरात वर्तमानपत्रामध्ये आलेली होती. मिस्टर विल्सन यांचे मदतनीस विन्सेंट स्पोल्डिंग यांनी त्यांना ती जाहिरात दाखवली होती. मिस्टर विल्सन यांना स्पोल्डिंग हा त्यांचा मदतनीस आवडत असे. तो हुशार व तत्पर होताच आणि केवळ अर्ध्या पगारात काम करीत असे. परंतु या मदतनीसामध्ये काही दोष सुद्धा होता. दर थोड्या वेळाने तो काम सोडून तळघरात जात असे आणि फोटोंच्या निगेटिव्ह धुत असे. छायाचित्रण करणे हा त्याचा छंद होता. पहा, या स्टोरीमध्ये सर्वप्रथम काय झालं. होम्सना भेटायला एक गेस्ट आले होते. ते गेस्ट म्हणजे मिस्टर विल्सन होते आणि डॉक्टर वॅटसन आणि होम्स हे मित्र आहेत आणि त्याचप्रमाणे एकमेकांचे असिस्टंट देखील आहेत. तर डॉक्टर वॅटसन ही स्टोरी लिहिणारे रायटर म्हणजेच नरेटर आहेत. तर ते म्हणत आहेत की मिस्टर विल्सन यांची स्टोरी आम्ही ऐकायला सुरुवात केली तेव्हा सर्वप्रथम त्यांनी आम्हाला एक न्यूजपेपर दाखवला आणि त्या न्यूजपेपरमध्ये एक ॲड दाखवली. ती ॲड फक्त लाल केस असलेल्या लोकांकरिता होती आणि ती ॲड 2 महिन्यांपूर्वी आलेली होती आणि ती ॲडव्हर्टाइजमेंट त्यांना म्हणजे मिस्टर विल्सनला त्यांचा मदतनीस स्पोल्डिंग याने दाखवलेली होती. आणि ती दाखवल्यानंतर इथे थोडंसं स्पोल्डिंगचं वर्णन दिलं गेलं आहे. त्यामध्ये सांगितलं गेलं आहे की स्पोल्डिंग हा अतिशय हुशार असा व्यक्ती होता. मिस्टर विल्सनला तो स्पोल्डिंग आवडायचा मदतनीस म्हणून, पण त्याचा दोष देखील होता. तो दोष असा होता की त्याला फोटोग्राफी करण्याचा छंद होता. तर तो काय करायचा, अर्ध्यामध्ये कामे तसेच सोडून तो खाली तळघरात जाऊन त्याच्या फोटोचे निगेटिव्ह धुत बसायचा. नेक्स्ट काय झालं पाहूया. Spaulding showed the advertisement to Mr. Wilson and explained to him that an American millionaire, Mr. Ezekiel Hopkins, had found the famous red-headed lick to help all redheads like himself. Spaulding urged Mr. Wilson to apply for the job, so the two of them went to the address given in the advertisement. तर स्पोल्डिंग याने ती जाहिरात मिस्टर विल्सन यांना दाखवली. तर ती जाहिरात दाखवल्यानंतर स्पोल्डिंग यांनी सांगितलं की श्रीयुत एचकी हॉपकिन्स नावाच्या एका अमेरिकन लक्षाधीश माणसाने त्याच्यासारखे सर्व लाल केस असलेल्यांना मदत करण्यासाठी ही प्रसिद्ध लाल केसवाल्यांची संघटना स्थापन केली आहे. या नोकरीसाठी अर्ज करण्यासाठी स्पोल्डिंगने मिस्टर विल्सनना गळ घातली. त्यामुळे जाहिरातीमध्ये दिलेल्या पत्त्यावर ते दोघेजण जाऊन पोहोचले. ऑफकोर्स म्हणजे अर्थातच मिस्टर विल्सन यांना त्यांचा जो काही असिस्टंट होता स्पोल्डिंग हा आवडायचा आणि तो स्मार्ट असल्यामुळे त्यांचे जे काही ॲडव्हर्टाईज होते ते जे काही ॲडवाइसेस होते ते ॲडवाइसेस मिस्टर विल्सन सहजपणे ऐकून जात. तर ही ॲडवाइस देखील मिस्टर विल्सन यांनी ऐकली होती आणि त्या नोकरीसाठी अर्ज करण्यासाठी मिस्टर विल्सन आणि त्याचप्रमाणे स्पॉल्डिंग त्यांनी दिलेल्या पत्त्यावर पोहोचले देखील होते. तर पुढे काय झालं पाहूया. फ्लीट स्ट्रीट वॉज फुल ऑफ रेड हेडेड पीपल. मिस्टर विल्सन थॉट दॅट विथ सो मच कॉम्पिटिशन ही वुड नॉट गेट द जॉब. He wanted to go back, but Spaulding pushed through the crowd and took Mr. Wilson to the office. तर पहा,
तो फ्लॅट मार्ग सर्व लाल केस असलेल्या लोकांनी भरून गेला होता. एवढी स्पर्धा असल्यावर हे काम आपल्याला मिळणे शक्य नाही असे मिस्टर विल्सन यांना वाटले. त्यांना परत जाण्याची इच्छा होती, परंतु त्या गर्दीतून वाट काढत स्पॉल्डिंगनी मिस्टर विल्सनना कचेरीच्या आत घेऊन गेला. तर पहा, बहुतेक तर मिस्टर स्पॉल्डिंगची म्हणजे जो काही मिस्टर विल्सनचा असिस्टंट होता मिस्टर स्पॉल्डिंग, त्याची कुठेतरी त्या ऑफिसमध्ये काहीतरी ओळख असणार, तेव्हाच तो मिस्टर विल्सनना डिरेक्टली ऑफिसमध्ये घेऊन जातोय. There was nothing in the office but a couple of chairs and a table. A red-headed man sat behind the table. He was Mr. Duncan Ross, a representative of Red-Headed League. He was very pleased to see Mr. Wilson and announced immediately that he was well suited for the job. He shook hands with Mr. Wilson, congratulated him and told all other candidates to go back. तर पहा काय होतं, स्पॉल्डिंग मिस्टर विल्सनना ऑफिसमध्ये घेऊन गेल्यानंतर तिथे त्या ऑफिसमध्ये 1-2 खुर्च्या आणि एक टेबल सोडता त्या कचेरीच्या आत काहीही नव्हते. टेबलामागे एक लाल केसवाला माणूस बसला होता. त्याचे नाव मिस्टर डंकन रॉस होते. तो लाल केसवाल्या संघाचा प्रतिनिधी होता. मिस्टर विल्सनला पाहून तो खूप खुश झाला आणि ते या कामासाठी अगदी योग्य आहेत असे त्याने ताबडतोब जाहीर करून टाकले. त्याने मिस्टर विल्सन यांच्याशी हस्तआंदोलन केले, त्याचे अभिनंदन केले आणि इतर उमेदवारांना परत जाण्यासाठी सांगितले. तर पहा, इंटरव्ह्यू घेतल्याशिवाय या संघटनेमध्ये मिस्टर विल्सन यांना सहज जॉब दिला गेला. असं का बरं केलं गेलं ते आपण पाहणार आहोत. तर मिस्टर विल्सन यांना देखील प्रश्न पडला की एवढे लोक असताना माझा कुठे नंबर लागतो या जॉबसाठी, मी माझ्या कामातच बरा आहे असं म्हणून विल्सन हे परत जाण्याची तयारीत असताना स्पॉल्डिंग त्यांना जबरदस्ती ऑफिसमध्ये घेऊन जातो आणि ऑफिसमध्ये गेल्याबरोबर रॉस हे त्यांचं अभिनंदन करतात आणि ते या जॉबसाठी पात्र असल्याचे सांगून बाकीच्या इतर जे काही प्रतिनिधी ते जॉब मिळवण्याकरिता आलेले होते त्यांना परत पाठवतात. Mr. Duncan Ross explained that Mr. Wilson would have to be in the office from 10 to 2. If he left the office, he would lose the job. Spaulding assured Mr. Wilson that he would look after Mr. Wilson's business in his absence. The pay was fixed at £4 a week. पहा, सकाळी 10 वाजल्यापासून 2 वाजेपर्यंत कचेरीमध्ये थांबावे लागेल असं मिस्टर डंकन रॉस यांनी मिस्टर विल्सनला सांगितले. कचेरी सोडून तो बाहेर गेलात तर त्यांची नोकरी जाईल असेही सांगितले. स्पॉल्डिंगने मिस्टर विल्सन यांना त्यांच्या गैरहजेरीमध्ये त्यांचा व्यवसाय सांभाळेल असे आश्वासन दिले. तर दर आठवड्याला £4 इतका पगार ठरला गेला. आता पाहूया मिस्टर विल्सन यांना काय काम करायचं होतं. अँड द वर्क सेड मिस्टर विल्सन, यू हॅव टू कॉपी आउट द एन्सायक्लोपीडिया ब्रिटनिका. द पे वॉज व्हेरी गुड अँड द वर्क वॉज लाईट. मिस्टर विल्सन accepted the job and began his work the very next day. Mr. Duncan Ross was there in the office to see that Mr. Wilson did his work properly and not leave the office. He told Mr. Wilson to start with the letter A. Mr. Wilson wrote diligently for 4 hours without leaving his place. Mr. Ross would drop in from time to time to see that all was right with Mr. Wilson. At 2 o'clock, he bade Mr. Wilson good day and locked the door of the office. पहा काय झालं पुढे. मिस्टर विल्सन यांनी उत्सुकतेने रॉस यांना विचारलं की नेमकं काय काम करायचं आहे, माझ्या कामाचं स्वरूप काय आहे. तर यावरती रॉस यांनी सांगितलं की तुला ब्रिटनिका ज्ञानकोशाची प्रतीची नकल उतरवायची आहे. पगार फारच छान होता आणि त्या मनाने काम माफक होते. मिस्टर विल्सनने ते काम स्वीकारले आणि दुसऱ्या दिवसापासूनच ते
कामावर रुजू झाले. मिस्टर विल्सन काम व्यवस्थित करत आहेत आणि कचेरी सोडून जात नाहीयेत ना हे पाहण्यासाठी मिस्टर डंकन रॉस तिथे उपस्थित होते. त्यांनी मिस्टर विल्सनना अ या अक्षरापासून सुरुवात करण्यास सांगितले. मिस्टर विल्सन आपल्या जागेवरून न उठता सलग 4 तास मन लावून काम करीत होते. सर्व काही ठीक चालले आहे का नाही हे पाहण्यासाठी मिस्टर डंकन वेळोवेळी येऊन जात. दुपारी 2 वाजता त्यांनी मिस्टर विल्सनला निरोप दिला आणि ऑफिसचा दरवाजाला कुलूप लावले. कामाचं स्वरूप अगदी माफक होतं, म्हणजे कमी कष्ट करून कमी काम करून जास्त पैसे मिस्टर विल्सन यांना भेटणार होते आणि त्यामुळेच त्यांनी ही जॉब करायला होकार दिला. पण रॉस हे नेहमी सतत पाहण्यासाठी येत की मिस्टर विल्सन हे योग्य पद्धतीने काम करत आहेत का. तर दुसऱ्या दिवसापासूनच मिस्टर विल्सन यांनी ऑफिस जॉईन करून त्यांचं काम करायला सुरुवात केली होती. This went on the day after day. Mr. Holmes said Mr. Wilson's, and on Saturday I got my salary. It was the next week, and the next week after a few days, Mr. Duncan Ross came in only once in the while, and after a time he did not came in at all. Mr. Wilson continued. 8 weeks had passed like this, and I had written about a boots, archery, etc., and hoped that I might get on to be soon. And then suddenly the whole business came to an end. Holmes asked. Yes, sir. This morning I went to my work as usual at 10 o'clock, but the door was shut and locked with a little note nailed on it. It said, "The red-headed league is dissolved. October 9, 1880." तर ही जी काही स्टोरी आहे ती 1880च्या वेळची स्टोरी आहे. तर काय झालं पुढे पाहूया. इतकं माफक काम होतं, त्याचप्रमाणे पगार खूप चांगला भेटत होता. मिस्टर होम्स हे असे अनेक दिवस चालत राहिले. मिस्टर विल्सन म्हणाले, आणि शनिवारी मला पगार मिळाला. मग तसेच पुढच्या शनिवारी घडले आणि त्यानंतरच्या आठवड्यातही तसेच झाले. मात्र काही दिवसानंतर डंकन क्वचित कधीतरी कचेरीत यायचे आणि त्यानंतर मात्र ते अजिबात फिरकले नाहीत. मिस्टर विल्सन पुढे म्हणाले, असेच 8 आठवडे निघून गेले आणि मी अबाउट्स, आर्करी इत्यादी शब्द लिहून पूर्ण केले. मला वाटले की आता मी ब हे अक्षर सुरू करू शकेन, परंतु एकाएकी सगळा व्यवसायच ठप्प झाला, बंद झाला. मग होम्सने त्यांना विचारलं, बंद झालं? तर यावरती मिस्टर विल्सन म्हणाले, होय सर, आज नेहमीप्रमाणे सकाळी 10 वाजता मी कामावर गेलो, पण दरवाजाला कुलूप होते आणि त्यावर एक चिठ्ठी लावलेली होती. 9 ऑक्टोबर 1980 लाल केसवाल्यांची संघटना बंद, मंडळ विसर्जित किंवा रद्द झालेली आहे किंवा होत आहे. अचानकपणे असे लाल केसवाल्यांची संघटना बंद झाल्यामुळे मिस्टर विल्सन यांचा जॉब हा गेलेलाच होता, पण त्यांचे जे काही इन्कमचा सोर्स आहे तो देखील कमी झालेला होता. I was shocked. I did not know what to do. Mr. Wilson went on with his story. I made inquiries at the nearby offices, but none of them knew anything about the league. The rooms had been rented under a false name. I went home and asked my assistant Spaulding for advice, but he could not help me in any way. I want to find out about the league, Mr. Holmes, who they are and why they played this prank upon me. The whole thing is a mystery. That is why I came to you. I have read a lot about you. तर पहा, होम्स यांना एका प्रकारे अचानक असा धक्का बसलाय आणि त्या धक्क्यामुळेच ते मिस्टर होम्सला आपलं सर्व दुःख सांगत आहेत. ते म्हणत आहेत, मिस्टर होम्स, हे असे अनेक दिवस चालत राहिले आणि शनिवारी मला पगार होईल असं वाटलं. मग तसेच पुढच्या शनिवारी घडले आणि त्यानंतरच्या आठवड्यातही तसेच झाले. काही दिवसानंतर मात्र डंकन क्वचित कधीतरी कचेरीत यायचे आणि त्यानंतर मात्र ते अजिबात फिरकले नाहीत. मिस्टर विल्सन पुढे म्हणाले, असेच 8 आठवडे निघून गेले आणि मी अबाउट्स, आर्करी इत्यादी शब्द मिस्टर विल्सन
म्हणाले, मला धक्काच बसला. काय करावे ते मला कळेना. मिस्टर विल्सन आपली कहाणी पुढे सांगू लागले. मी आजूबाजूंच्या कचेऱ्यांमध्ये चौकशी केली, पण संघांच्या व्यक्तींबद्दल कोणालाही काही सुद्धा माहीत नव्हते. त्या कचेरीत खोल्या बनावट नावावर भाड्याने घेतलेल्या होत्या. मी घरी गेलो आणि स्पॉल्डिंगला माझ्या मदतनीसाला सल्ला विचारला, पण तोही मला या कामी कुठल्याच प्रकारे मदत करू शकत नाही. मिस्टर होम्स, मला त्या संघटनेबद्दल माहिती काढायची आहे. ते कोण लोक आहेत आणि त्यांनी माझी अशी थट्टा का केली ते शोधायचं आहे. हे सगळंच गूढ आहे आणि म्हणूनच मी तुमच्याकडे आलो आहे. तुमच्याबद्दल मी खूप काही ऐकलो आहे. तर यावरती मिस्टर विल्सन काय म्हणतात पाहूया. होम्स फाउंड मिस्टर विल्सन स्टोरी व्हेरी अनयुजुअल. ही आस्क्ड Mr. Wilson, this assist of yours who called your attention to the advertisement. What is he like? Small, stout, with no hair on his face. He has a white splash of acid on his forehead. I thought as much, said Mr. Holmes. Is he still with you? Oh, yes, sir. What will do, Mr. Wilson? I can give you many options onto this subject in a day or two. Today is Saturday and by Monday we may come to conclusion. मिस्टर विल्सनची ही कहाणी मिस्टर होम्सना फारच विलक्षण वाटली. मिस्टर विल्सन, तुमचा तो मदतनीस ज्याने सर्वप्रथम या जाहिरातीकडे तुमचे लक्ष वेधले, तो साधारण कसा दिसतो? त्यांनी विचारले. तर मिस्टर विल्सन यांनी उत्तर दिली. ते म्हणाले, डॉक्टर बुटका, तो बुटका स्थूल आहे आणि त्याच्या चेहऱ्यावर एकही केस नाही. त्याच्या कपाळावर ऍसिडचा पांढरा डाग देखील आहे. यावरती मिस्टर होम्स म्हणतात, मला वाटलेच होते. तो अजूनही तुमच्या बरोबर काम करतो का? यावरती मिस्टर विल्सन म्हणतात, हो करतो सर. तर होम्स म्हणतात, ठीक आहे मिस्टर विल्सन, 1-2 दिवसात याविषयीचे माझे मत मी तुम्हाला सांगू शकेन. आज शनिवार आहे, सोमवारपर्यंत आपण काहीतरी निष्कर्ष काढू शकू. तर विद्यार्थी मित्रांनो, या पार्टमध्ये आपण पाहिलं की जे काही स्टोरीमधले कॅरेक्टर आहेत, जसे की मिस्टर विल्सन आहेत, डॉक्टर वॅटसन आहेत किंवा विन्सेंट स्पॉल्डिंग आहे, त्याचप्रमाणे बरेच कॅरेक्टर आपण या फर्स्ट पार्टमध्ये पाहिलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे आपला हा फर्स्ट पार्ट संपतो. याप्रमाणेच पुढील चॅप्टरच्या वर्कशॉपचे आणि चिटचॅटचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जावे लागेल. तिथे तुम्हाला 7th स्टँडर्ड इंग्लिश या फोल्डरमध्ये सर्व व्हिडिओज मिळतील. पाहायला विसरू नका. धन्यवाद. थँक्स फॉर वॉचिंग व्हिडिओ. जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे अपडेट भेटतील. आणि शेअर करायला विसरू नका, कारण जशी तुम्हाला मदत झाली तशी इतरांना पण होऊ द्या. थँक्यू एव्हरीवन.